तर मंडई तुम्ही पाठीमागे बघू शकताय मंडपाची परिस्थिती कशी झाली आहे बघा. आणि कापून टाक म्हणजे आमचं कोयतो येता कापू रे कापू. कसली पेटली बघा गरगरा ना आग ना. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाऊ. तर मंडळी आज गाडीवरनं लवकर आलो आहे मी आणि वाजलेले आहेत करेक्ट 6:26 झालेली आहेत. तर इकडे भाडं घेऊन आलो होतो त्याच्यामुळे लेट आलो, त्याच्यामुळे काय आता कुडाला जात नाही. तर मंडळी तुम्ही पाठीमागे बघू शकताय मंडपाची परिस्थिती कशी झाली आहे बघा. आणि ऊन वारा याच्यामुळे ती झालेली आहे, कारण उन्हाने कापड तापून तापून वारा येऊन जोरात फाटून गेले आणि कशा प्रकारे झालं आहे बघा तुम्हाला दाखवतो. आणि आज टाईम भेटला तर आम्ही खालच्या घरी आलो. ती येवकत द्यावतं महाली आई दिवसाची. हां येतं मीच घराकडे नसते तर माका काय माहीत असताला. बघूया काय झालं तर प्लास्टिक सगळं काढून टाकूया मंडई फाटलं आता. तर मंडई बघा आई आणि झाडं कशी सुकान आता झालीत बघा पावसात. काय केलंय झाडांना झिकझिकी गुंडाळली ही चतुर्थीची. आणि मंडपाची परिस्थिती बघा कशी झाली, संपूर्ण कापड फाटून गेलेला आहे. आणि इकडे बघा समोरच्या साईडने गेल्यातच जमा तो पूर्ण जो होता ना यंदाच्या म्हणजे पावसात टाकलेला होता. तर वाऱ्याने उडून उडून पहिली गोष्ट तर कोरम झालं ना आई, तापण तापून कोरम झाला आणि सर्व उडून उडून हा खाली आलेला आहे. टकलेर ते नारळ बघ वरती वर बघ सुडत सुकली टकलेर पडती. तुका ती सवय टकलेर पडायची. बरेच वेळा आईच्या टकलेर नारळ त्याच्यानंतर सुडता अधरून बोंडारे पडलेले आहेत, अधरून पडणाऱ्या गोष्टी. सो मंडळी हे काय वाया जात नाही, याचा आम्ही उपयोग प्रॉपर करून घेतो व्यवस्थित. कशासाठी आई? आग पेटव. सो मंडळी आम्हाला रॉकेल भेटत नाही. कशामुळे भेटणार नाही? सिलेंडर असल्यामुळे. ही फुला कोणाकडे असली तर सांगा, मस्त असली तर सांगा. काय हानूक जातलस काय असली तर? हा हानूक नाही, आमच्याकडे असतात असली. हा तर मंडई तर कोयत्यान फाडल्याशिवाय फाटाचा नाही तो. ते पुढच्या वर्षीच्या पावसात कशी सोय झाली आहे आता. हे कापड म्हणजे आग पेटव. पप्पा एवढ्याशा तुकड्यात म्हणजे आग पेटवतात नाही. पप्पांचा रॉकेल आता. सो त्या घराकडची होम टूर आम्ही दिली आणि त्याला अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. मंडई भरपूर जणांना आवडला घर. तर या घराची पण होम टूर होणार लवकरच. तर हा मंडप 100% यंदा रिपेअर नाही केला आम्ही तर तो पावसात तो पडणार आणि आमचे बसायचे पण वांदे होणार. कधी रिपेअर केलेलं मागच्या टायमात? आणि आपला स्टुडिओ आहे मंडई आहे, हे जर नीट नाही केला तर मी व्लॉग एडिट करायला कुठे बसणार. आपला स्टुडिओ आहे, मी या खुर्चीवर बसलेला असतो मंडई उशिरापर्यंत. तुटाचा नाही कोयते कोण फाडून काढू काय आता. वा सो अशी परिस्थिती झालेली आहे. संपूर्ण निघून झाला, पूर्णच्या पूर्ण निघून आलाय तो. ओढ ओढ कोयतो ना कापून टाक म्हणजे आमचा कोयतो येता कापू रे कापू. थांब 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 1 2 अडे पण असत मंडई सगळे तोडून टाकूया फटाफट, लगेच निघणार. कारण हे डबल आम्ही लेअर टाकतो, कारण एक हे पुरत नाही पावसात. थांब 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 आहे ना कापू. हा कोण आहे मंडई निघून आला एकदाचा झाला. हे गुंडावून व्यवस्थित पिशवीत भरून ठेवायचा. आणि मंडपाची तारा तुम्हाला दाखवतो. खूप जुना झालेला, वाळी लागली बघा तुम्ही बघू शकताय. एकदम कोरम झालेला, हलवायला नको, याला डोक्यात पडेल सगळा. आणि एका वर्षी पडलेला ना आई,
पावसाळ्यात मनोजात असताना पाणी एकदम साचलं इथे आणि हे खालीच पडला. आणि परत नंतर चतुर्थी येणार म्हणजे पाऊस संपल्यानंतर, त्याच्यामुळे इथे सगळं व्यवस्थितच करून ठेवावं लागणार. आणि यंदा आमका आता करूच लागतो नाही व्यवस्थित. पप्पांका आता सुट्टी घेऊन मेडी आणू काय आधी. सगळेच मेडी घालू पाहिजे. सर्व मेडी गेलेले आहेत मंडई. आणि ही तर तिरकीच झाली, तुम्ही बघू शकता पूर्ण. लावू नको. भीतीच वाटतं आधी त्याच्याकडे जाऊ. सो हे आहे आमचं जुना घर. बऱ्याच जणांना माहिती आहे, नवीन कोण असले त्यांच्यासाठी आमचं जुना घर. आता काय राहिला आगलूची आम्हा तसं का थैला काढू आहे. चलतं पाणी घालू झाडांका पाणी लाव. भरूक लाव. थंय जातो का भरूक लाव. हा झाड राहिली मग एका फुला का फळा ही जामते मंडई. छोटे छोटे तुम्ही बघू शकता ही फळं आहेत. आता लाईट चालू आहे त्याच्यामुळे तुम्हाला एकदम हे दिसत असेल व्हाईट. आणि हे बघा अननस. आणि आमची विहीर आहे बघा खाली. बरोबर करेक्ट. पाणी झाली, जाम लागले. पुढच्या वर्षी गरगरावं लागतले ना. पुरे एक बडली का खूप झाला. किती लागले? 3 4 5 5च लागले. पत्र एकटी करा आग घालून टाकी. एक गोष्ट म्हणजे सूर्य सांगते आई. बघू शकता सनसेट एकदम भारी दिसत. सनसेट झाला. थोडासा राहिला टाइम. लेट्स गो. जाऊया पटापट. कचरा आहे तो गोळा करूया आणि आग घालून टाकूया आणि मग डायरेक्ट घरात. लाल लाल दिसत. मंडळी फायनली आपला कचरा पण गोळा करून झालेला आहे. आणि आता बघू शकताय जरा स्वच्छ झालेला आहे. आमच्या भाषेत झळझळीत झाला. घराच्या बाजूक वारण आगपेट येतं. कसलो गुलाबाचं येत लायलं मग गुलाबा. आणि मंडळी आमची माडाची झाडा तुम्ही बघू शकताय. घराच्या पुढे असा काहीतरी असला ना कसला वाटतं भारी संध्याकाळचा नाही. आडसारा खाऊ गवतात. होय तर आडसारा खाऊ गवतात काढू. बघू शकताय वरती नारळ आडसारा. आमचे काजी पण होते पण कोणीतरी आई आग घालतात तशी आग घातली आणि ती गेली सगळी. पेटान 2दा लावली 2दा पण पेटान गेली. जाळून टाकलं मला अवकत नाही. आता बरं दिसता ना. पहिली रिक्षा ह्या घराकडे लागा मंडई. एकदम अगोदरची रिक्षा होती ती पण ह्या घराकडे. आता वरती. आणि यंदा तुम्ही बघला यंदा आम्ही त्या मंडपाचा म्हणजे माटवाचं काम केलं. आता हळूहळू नंतर ह्याचा करून टाकतलो. मग उंची पण वाढतली ना. नाही पण आता सकल बसला तर सकल नाही राहायचा. त्याच सांगते बाग येता तो. मंडळी ही आग जर थंडीत गावलेली ना थंडीच्या दिवसात तर भारी वाटणं असता. खाली कसला गरम जाता. असल्या आगीत काजी भाजू गोय करताय की नाही. मग घराकडे येईल का साफसफाई मंडळी काय पहिल्या वेळेस रो कसली पेटली बघा गरगराव ना आग ना. काजी भाजू गोय आई भाजी हा आमचे नाही सार्वजनिक काशी असं बघू गोय. आता ठेवू गोय साठवून आणि भाजू गोय ना. मंडळी आपली आग पेटवून झाली आहे आणि आता आपण घर गाठूया. आपण घराकडे जाऊया. आपली गाडीवर लावलेली आहे मस्त कारण गाडी धुवची आहे त्याच्यामुळे बाबू इलो काय संध्याकाळी धुतलो. कशी दिसता समोर ना एक नंबर. पोती घातलेली तर कचरो लागलो सगळं लागलो. हा टमाटो आणि वांगी हा दिसता मग इथे स्ट्रॉबेरी सारखो ना. केंद्र साबू येतो तो मोठा होतो ना वाटतं. काढू मंडळी टोमॅटो टोमॅटो मी जरा खेळलोय मग अशी येऊन थोडं काय आणलंस हा दुकानातून आणलंस काय मग खाऊ काय आणलंस तर सांग. हा बस या तरी दे सोडो दी म्हणजे मी सोडो आणूक सांगलेलं आहे. सोडो
तर मंडळी अशा प्रकारे आपला सोडा पण पिऊन झालेला आहे आणि थोडंसं काम पण झालेलं आहे. मी काय जास्त केलेलं नाही, ते आईनेच केला, कारण मी आजच लवकर घरी आलो नाही तर लवकर घरी येत नाही. 7:30च्या नंतर रोज 7:30 नाही तर 8 वगैरे असा. तर आता काय नाही, बाबू कुठेतरी गेला आहे मित्रांसोबत दुपारनंतर आणि पप्पा अजून आलेले नाहीत कामावरून. पप्पा आले का मस्त चहा प्यायचा आणि मग रोजच्या टाईमवर जेवायचा 10-10:30 वाजता. आणि कुठे भाड्याचा फोन आला तर भाड्याला जायचा. बाकी काय नाही, आजचा डेली रुटीन एवढाच. बाकी दिवसभर कुडामध्येच होतो आणि गरमीचं प्रमाण एकदम भयानक म्हणजे विचारू नका, एकदम बेकार. आणि हल्ली 2-3 दिवस आता मला वाटतं पाऊस पडणार, कारण बऱ्याच एरियामध्ये आमच्या इकडे पाऊस पडलो नाही, पडलो ना जवळजवळ. कुडा सोडून जवळच्या म्हणजे 4-4, 5-5 किलोमीटरच्या एरियामध्ये कुठे कुठे पाऊस पडला आहे भरपूर. तर आमच्याकडे पण पडेल असं वाटतंय, कारण आता सगळीकडे पावसाचं वातावरण झालं आहे, तुम्ही बघू शकताय एकदम पावसाचं वातावरण झालं आहे. तर बाई काय नाही, आता मस्त आराम करायचा, लवकर आलो इथं. सो आय होप तुम्हाला आजचा व्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.